नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनेलमध्ये स्वागत आहे आणि माझ्या किचनमध्ये देखील. बघता बघता आपल्या चॅनेलला 2 महिने पूर्ण झालेले आहेत आणि ह्या 2 महिन्याच्या पिरियडमध्ये खूप साऱ्या जणांची रिक्वेस्ट आल्या, खूप साऱ्या जणांचे सजेशन्स आले, खूप जणांनी माझ्या रेसिपीज ट्राय करून बघितल्या आणि मला आनंद होतोय की माझे रेसिपीज आता ट्राय करायला लागले. असंच तुमचा सपोर्ट माझ्यासोबत राहू देत आणि असंच आपलं कुटुंब हळूहळू वाढत जाऊ देत, हीच मी तुमच्याकडून आशा करते. आजही अशीच मी एक रेसिपी घेऊन आली आहे, सोपी आणि सुंदर. भेंडीची भाजी आपण रोज खातो, तर त्यात थोडंसं व्हेरिएशन्स आहेत आणि थोडीशी वेगळी पद्धत आहे. तर ती कोणती पद्धत आहे ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी आपण इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी कशी चिरायची ह्या भाजीसाठी ती मी आता तुम्हाला दाखवते. भेंडीची मी शेवटचे आणि सुरुवातीचे जे टोकं आहेत ती काढून घेतली आहेत. आता काय करणार आहे, ह्या भेंडीला मी अशी उभी चीर देणार आहे, जेणेकरून आपल्याला ती भेंडी त्याच्यामध्ये काही कीड आहे का ती चेक करायची आहे. असं झाल्यानंतर चिरून झाल्यानंतर मी असे 3 तुकडे करून घेते. तर आता दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे मी इथे सगळी भेंडी चिरून घेतली आहे. आता भाजीला आपण सुरुवात करूया. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आता मी 1 चमचा तेल घालून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मी भेंडी चिरून घेतलेली आहे ती भाजून घेते. अशी तेलामध्ये थोडी भाजल्यामुळे काय होतं, त्याचा चिकटपणा निघून जातो आणि त्याचा हिरवा कलर आहे तो चांगला टिकून राहतो. आता सगळी भेंडी मी थोडी थोडी करून हलकीशी भाजून घेते. 2 मिनिट मी भेंडी ही भाजून घेतलेली आहे. आता ही मी काढून घेते. अशा प्रकारे मी सगळी भेंडी भाजून घेतलेली आहे. आता काय करायचंय, त्याच पॅन मध्ये मी असा कांदा चिरून घेतलेला आहे. तो कांदा आता थोडासा भाजून घेते हलका. हलकासा ब्राऊन करून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. कांदा इथे हलकासा ब्राऊन झालेला आहे, तर तोही आता काढून घेते मी. मीडियम आचेवरती कांदा भाजून घ्यायचा आहे. जास्त गॅस फास्ट करून भाजायचा नाहीये, नाहीतर कांदा करपून जाईल. त्यामध्ये आता मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलाय, तोही घालून घेते आणि हलकासा भाजून घेते. टोमॅटो पण 1 मिनिट भाजून झालाय, तर तोही आता मी काढून घेते. आता त्याच पॅन मध्ये मी 2 चमचा तेल घालून घेते. मीडियम साईजचा कांदा मिक्सरला वाटून घेतला आहे, तो आता त्याच्यामध्ये घालते. आणि ही कांद्याची पेस्ट पण हलकी ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कांद्याची पेस्ट आपली भाजून झाली आहे, त्याचा कच्चापणा निघून जाईपर्यंत मी ह्याला भाजून घेतली आहे जास्त. त्यामध्ये आता मी ही भाजून घेतलेली भेंडी घालून घेते. भाजून घेतलेला टोमॅटो आणि कांद्याचे स्लाइस टाकून घेते. मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर ह्यामध्ये बटाट्याचे छोटे तुकडे करून तुम्ही घालू शकता, तेही ह्या भाजीमध्ये खूप छान लागतात. एकजीव करून झाल्यानंतर ह्यात आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत, तर ते मसाले कोणते आहेत ते बघूया. यामध्ये आता मी 1 चमचा धनेपूड घालते, 1 चमचा जिरे पावडर घालते, 1 चमचा लाल तिखट घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी तिखट घालू शकता. अर्धा चमचा हळद घालते.
अर्धा टीस्पून मी इथे आमचूर पावडर घेतली आहे. आमचूर पावडर ऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घालू शकता. आता हे सगळे मसाले मी मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ पण सगळीकडे मिक्स करून घेऊया. मसाला आपल्या सगळ्या भाजीला लागलेला आहे. आता एक 5 मिनिटं आपण ह्याला वाफ काढून घेऊया. भाजी आपली शिजली आहे का ती चेक करूया 5 मिनिटानंतर. भाजी आपली छान शिजलेली आहे. मी आता गॅस बंद करते. भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. मी आता सर्विंग बाउल मध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता भाजीचा कलरही तसाच आहे, ग्रीन दिसते अजून पण भेंडी. चवीला ह्या पद्धतीने केली तर खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा ही घरी. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आपली भेंडी खाण्यासाठी तयार आहे. होते की नाही साधी आणि सोपी रेसिपी. तर तुम्ही ही भेंडीची भाजी नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी झाली होती हे मला कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचं बेल आयकॉनही क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.